नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजची महत्त्वाची बातमी समोर आली असून तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला आमच्या चॅनलवरती बघायला मिळेल. मित्रांनो, नाशिकमध्ये आता अजित पवार विरुद्ध शरद पवार असे चित्र दिसायला मिळत आहे. छगन भुजबळ यांचे कार्यकर्ते राष्ट्रवादीचे कार्यालय ताब्यात घेण्यासाठी समोर आले असून दुसऱ्या बाजूने शरद पवार यांना समर्थन देणारी मंडळी त्यांच्या समोर उभी आहे. अजित पवार यांनी बंड केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये उभी फूट पडल्याचं दिसून येत आहे. आज नाशिकमध्ये कार्यालयासाठी दोन गट आमनेसामने आले असून दोन्ही पार्टीमध्ये जोरदार लढा सुरू आहे. दरम्यान घटनास्थळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त असून शरद पवार समर्थक गजानन नाना शेलार म्हणाले, कुठल्याही परिस्थितीत शरद पवारांना त्रास देणे योग्य नाही. आम्ही शरद पवारांसोबत आहोत. अजितदादांना आम्हाला आदर आहे, पण त्यांनी शाहू फुले आंबेडकर यांचे विचार घेऊन काम केले पाहिजे. त्यामुळे आम्ही शरद पवार समर्थक आहोत. आज ना उद्या आम्ही कार्यालय ताब्यात घेणार अशी भूमिका त्यांनी मांडली असून मित्रांनो, नाशिकच्या कार्यालयाबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.